पुदुचेरीमध्ये भाजपनं 30 पैकी 23 जागांवर जोरदार मुसंडी मारली आहे, तर काँग्रेसनं 3 जागांवर आघाडी घेतल्याचं चित्र आहे. त्यामुळे पुदुचेरीमध्येही भाजपचं कमळच खुलणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालंय. पुदुचेरीमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडी विरुद्ध काँग्रेस द्रमुक आघाडीमध्ये प्रमुख लढत होती. 2021 मध्ये झालेल्या पुदुचेरीमधील विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं सत्ता स्थापन केली होती. अखिल भारतीय एनआर काँग्रेसचे संस्थापक एन रंगास्वामी यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. भाजपसोबत आघाडीमध्ये हे सरकार स्थापन झालं होतं. आता यंदाही भाजप आघाडीनं इथं सत्तेकडे वाटचाल केल्याचं दिसून येतंय. यंदा पुदुचेरीमध्ये विधानसभेच्या 30 जागांसाठी 89.87% मतदान झालंय. 13,000 मतदारांनी पोस्टल मतानं आपला मतदानाचा हक्क बजावला. तर आपण पुदुचेरीचं चित्र पाहतोय. 17 जागेवर एनडीए आली आहे. यूपीएला 8 जागा मिळाल्या, इतर पक्षाला 5 जागा मिळाल्या. तर 30 जागांसाठी निवडणूक झाली.